मधल्या शिवसेनेच्या टीकेला भाजपनं चोख प्रत्युत्तर दिलंय. मित्रपक्षांबरोबर राहून विरोधकांशी साटलोटं करण्याच्या प्रथेचा जनक शिवसेनाच असल्याचा टोला मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी लगावलाय. भाजपबरोबर राहायचं आणि प्रतिभा पाटील यांना मतदान करायचं, शरद पवारांना पंतप्रधान करण्याची भाषा करायची याची आठवण त्यांनी करून दिली आहे. काँग्रेस आणि शिवसेनेच्या संबंधांबाबतही त्यांनी शंका उपस्थित केली आहे. सामनानं जो अग्रलेख लिहिलेला आहे भाजप आणि राष्ट्रवादीच्या साटलोटावर त्याला भाजपनंही प्रत्युत्तर दिलेलं आहे. या साटलोटाच्या प्रथेचा जनक हा शिवसेनेचा आहे असं म्हटलंय भाजपनं सामनाच्या या अग्रलेखावर. भाजपचा हा टोला आहे तर आशिष शेलार यांनी हा टोला लगावलाय आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी. विधान परिषदेतील अविश्वास ठरावाच्या वेळेला भाजपने राष्ट्रवादीला साथ दिली आणि यामुळे शिवसेना प्रचंड प्रमाणात दुखावले. आज सामनाच्या अग्रलेखामधून या संदर्भात शिवसेनेने आपली भूमिका मांडली आणि थेट टार्गेट केलंय ते भाजपला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना. भाजपची काय भूमिका आहे जाणून घेण्यासाठी भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार आपल्यासोबत आहेत. शेलार साहेब, अग्रलेख तुम्ही वाचताच असेल, थेट आरोप केलाय हातमिळवणी केल्याचा राष्ट्रवादीबरोबर आणि दुर्योधनाची उपमा दिलेली आहे भाजपला. मला असं वाटतं की आरोप पूर्णतः चुकीचा आहे. ना आमची छुपी ना उघड, काहीही कुठल्याही पद्धतीचा समझोता युती राष्ट्रवादीशी आज नाही. आमची युती शिवसेनेशीच आहे. एका प्रकारे एक राजकीय डावपेच, त्या डावपेचात भारतीय जनता पार्टीला आलेलं यश आणि ह्यामुळे कदाचित पीडित झालेल्या शिवसेनेची टीका असावी असा माझ्यासारख्याचा समज आहे. राष्ट्रवादीची साथ दिलेली आहे आणि एक प्रकारे राज्यातील जनतेची फसवणूक केलेली आहे भाजपने. मला असं वाटतं साथ, फसवणूक, चुंबाचुंबी, दुर्योधन ह्या सगळ्या ज्या गोष्टींनी घटना आहेत त्या मांडल्या गेलेल्या आहेत. ह्या सगळ्याचा आपण नीट अभ्यास केला तर लक्षात असेल, मित्राबरोबर राहायचं आणि समोरच्याशी साटलोटं करायचं, मित्राबरोबर राहायचं पण विरोधकांना मतं द्यायची, ह्या सगळ्या राजकारणाचा पायाचा जनकच मुळी शिवसेना आहे. कारण आपण जर बघितलं तर भाजपशी युती करायची आणि प्रतिभाताई पाटलांना मतं द्यायची, भाजपबरोबर राहायचं पण शरद पवारांशी दोस्ती करून ते प्रधानमंत्री झाले पाहिजे बोलायचं, भाजपबरोबर राहायचं पण प्रणव मुखर्जी योग्य राष्ट्रपतीसाठी उमेदवार आहे म्हणायचं, ह्या सगळ्या गोष्टीचा जनकच शिवसेनेचा आहे. त्यामुळे शिवसेनेनं दुसऱ्याला या बाबतीत शिकवू नये असा त्यांना नम्र सल्ला आहे. धन्यवाद. एकूणच राज्यातील सत्ताधाऱ्यांमध्येच आता तुतुमय सुरू आहे आणि प्रामुख्याने शिवसेनेने जी अग्रलेखातून सामनाच्या अग्रलेखातून भूमिका मांडली आहे ती भूमिका त्याची सुरुवात ही शिवसेनेनेच केल्याचा आरोप भाजप करत आहे. कारण शरद पवारांना साथ देणं असो किंवा प्रणव मुखर्जी अथवा प्रतिभाताई पाटील यांच्या मागे उभं राहणं असो, ही साथ, ही जी काँग्रेसला साथ दिली शिवसेनेने त्याची सुरुवात ही शिवसेनेने केली होती असा आरोप आता भाजपकडून सुरू होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत कोचरेकर, दीपक बातुसे, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.